ऍक्सिडेंटली काय हॉस्पिटल मदत लागली तर माझ्या दारात आज सगळ्यात कुठलीही व्यक्ती परत गेलेली नाही अशा प्रकारचं काम आपल्या मार्फत केलेलं आहे. माझा छोटा सिम्पल सेंटेन्स आहे माझ्या आयुष्याचा का आपण बघितलं का धीरूभाई अंबानी गेले, विलासराव गेले, गोपीनाथ मुंडे गेले, प्रमोद महाजन गेले, जाताना काय घेऊन गेले नाही. त्याच्यामुळे ज्याने ज्याने आपापाचा पैसा आता या 10 वर्षामध्ये कमावले आहे तेही काय बरोबर घेऊन जाणार नाहीत. आपल्याकडे मेहनतीने आलेला पैसा आहे हा याच्यावर पहिला हक्क आपल्या समाजाचा आहे आणि समाजाच्या एकाला नातेवाईकाला 1 करोड रुपये देऊन कधी आपण समाज मोठा होणार नाही तर समाजातील गोरगरिबांच्या आरोग्याची काळजी आपण घेतली पाहिजे, गोरगरिबांची मुलं चांगलं शिक्षण दिले पाहिजे आणि हा दृष्टिकोन घेऊन मी समोर जातोय. मी जात पाय धर्मापलीकडे जातोय. छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदर्श म्हणून त्यांनी दिलेल्या संस्कारानुसार समाजातील 95% गरीब आहेत ते आपण तुम्ही आम्ही एका जातीचे आहोत आणि उरलेले 5% श्रीमंत आहेत कपिल पाटील बाल्या बाबा सारखे ते त्यांच्या श्रीमंतीच्या जगात राहू दे. आपल्याला 95% लोक आपले एकत्रित करायचे. मग अशी वाशिंदला मी सांगितलं किस्सा सांगितला त्या राजकारण काय करायचं असं किंवा एका लोकप्रतिनिधी काय काम करायचं असं हे कपिल पाटलांसारख्या जिल्हा परिषदेमधून आलेल्या पदाधिकाऱ्याला केंद्राच्या मंत्र्यापर्यंत गेलं पण त्याला काही कळलंच नाही. त्याला फक्त धिंगरा हॉटेलला बसायचं, कुठल्या कामाचं कमिशन मिळेल त्या कमिशन वरतीच आपला कसं हे चालेल अशा प्रकारची मगरुरी होती. अगदी ज्या शिवसेनेने त्यांना मोठं केलं, निवडून दिलं, ज्या भारतीय जनता पार्टीच्या जुन्या निष्ठावान कार्यकर्त्यांनी त्यांना मदत केली त्यांचे कसे पाय कापता येतील आणि आपल्याला आपले भास्कर जाधव सांगतील ती पूर्व दिशा या ठरवून त्यांनी सांगितलं या तहसीलदारांना बसवा, या अधिकाऱ्याला बसवा का रोजीरोटी भास्करची चालू झाली का त्याच्याबरोबर काही ना काही कपिल पाटलांना मिळतं. त्यामुळे कुठलाही अधिकारी राज्यामध्ये भ्रष्टाचाराचा महाजूर असलेला अधिकारी या तालुक्याच्या मडावर आणून बसवला जातो आणि त्याला बसवून या तालुक्याची लूट केली जाते. त्यांना कधी कळलंच नाही का या रेल्वेच्या लोकल फेऱ्या वाढवल्या तर इथला प्रवासी आपल्या पाठीमागे ठाम मध्ये उभा राहील. आरोग्याच्या सुविधा आपण केल्या तर हा जनमानसातील गोरगरीब माणूस आपल्या बरोबर उभा राहील. आरोग्याबाबत त्यांनी थट्टाच केली हो. अगदी कपिल पाटील फाउंडेशनच्या नावाने मेडिकल कॅम्प घेतले आणि तिथे सरकारी मेडिसिन विकण्याचं काम करण्यात आलं अशा प्रकारची त्यांनी होती. त्याला कळलं नाही का शिक्षणाबाबत जर आपले नातू जसे सिंगाने स्कूलला शिक्षणाला जातात त्याप्रमाणे गोरगरिबांसाठी जर या मतदारसंघामध्ये शाळा काढल्या असत्या त्यांची मुलं शिकले असतील तर आज कालच्या पर्वाचा कसाऱ्याला गेले आणि एकही व्यक्ती स्वागतालांना आलं ना गाडीतल्या गाडीत परत आले. किंवा अनेक गावांमध्ये अशा प्रकारे होते का कपिल पाटील जातात आणि लोक दरवाजे बंद करतात. एवढी वाईट परिस्थिती एवढ्या मोठ्या राजकारणातून 4-5 हजार कोटी रुपये कमावलेल्या माणसावर येते याला दुर्दम्य कारण आहे का पैशाचा लोभ हा खूप वाईट असतो. माणसांनी जन्माला आलो तर काहीतरी करून गेलं पाहिजे. साधा सेंटर 2000 राजे आपल्या राज्यामध्ये देशामध्ये होऊन गेले परंतु छत्रपती शिवाजी महाराजांची पूजा केली जाते ना. आपल्या देशाचे अनेक मंत्री संत्री मुख्यमंत्री पंतप्रधान होऊन गेले परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचीच पूजा केली जाते ना. त्यामुळे माणसांनी कुठेतरी थांबलं पाहिजे. ते थांबत नसतील तर त्यांना थांबवण्यासाठी आपल्यासारखी तुमच्या आमच्यासारखी माणसं आहेत का येत्या लोकसभा निवडणुकीत लढवत असताना. कपिल पाटलांनी काय काम केलं याचा आलेख मी तर मांडतोय परंतु मी काय काम केलं आणि मी काय करणार आहे एक सरकारकडून काय करणार आहे आणि वैयक्तिक जिजाऊ मार्फत काय करणार आहे या सगळ्याचा माहिती किंवा माझा जाहीरनामा मी प्रसिद्ध केलेला आहे. मी एवढं तुम्हाला 2 ओळीत सांगतो या माझ्या मतदारसंघात